नमस्कार मित्रांनो, मी वैद्य सत्यजित भोजुगडे आयुर्वेदाचार्य इस्लामपूर महाराष्ट्रमधून स्वागत करतो तुमचे आपल्या विरवेदा आयुर्वेदा केअर या यूट्यूब चॅनलला। आज आपण ह्या यूट्यूब चॅनलवर एक वेगळाच व्हिडिओ बनवत आहोत। आतापर्यंत आपण भरपूर व्हिडिओ इम्युनिटीसाठी किंवा केसांच्या माहितीसाठी, केसांचे आरोग्य कसे राखावे, पांढरे केस का होतात यासाठी बनवले। पण आजच्या व्हिडिओचा विषय आहे, तो विषय म्हणजे तुमच्या सर्वांचा आभार मानण्याचा विषय। कारण आज 27 मे आपल्या चॅनलला 1 वर्ष पूर्ण झालं। हो मित्रांनो, तुमच्या सहकार्याने आज आपण 1 वर्ष सेलिब्रेट करत आहोत। तर ह्या 1 वर्षामध्ये आपला परिवार हा 620 लोकांचा झालेला आहे आणि 30 व्हिडिओ आतापर्यंत आपण ह्या चॅनलवर टाकलेले आहेत। ह्या व्हिडिओंना तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे। असेच प्रतिसाद तुम्ही इथून पुढेही व्हिडिओना देत राहा आणि असंच तुमचं प्रेम आमच्या चॅनलवर नक्की करत राहा। धन्यवाद। पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह। नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका विरवेदा आयुर्वेदा के चैनल में। हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए। आयुर्वेदा की नई वीडियो पाने के लिए बेल आइकन को हिट करें ताकि हमारे आयुर्वेदा की नई वीडियो आपको तुरंत मिले।